ए घरातनं ताकीद काय दिलेली आहे, दोघांनी हात पकडून चालायचं, हात सोडायचा नाही घरी येईपर्यंत. हा काय काय ऐकायला लागलं ते आवाज, ऐकलं त्यांनी कॅमेरा ऐकलं, तू नाही ऐकलंस तरी. झील म्हणतात तिकडे आपण फोटो काढतात नाही, माका यांच्यावर ठेवले नाही. सरांची आई कुठे आहे? ही काय ती मजा व्हायची जर मजा करते. हो सरांची आई ही बघा. आणि याला घ्यायला सांगितलंय, चल बाबा डोंगर चढ आता. तुमका तेलकट तिखट खाऊ बंदी आहे घरात, त्याप्रमाणे करता बघा. आणि तुम्ही खाताच फ्राईड राईस, म्हणजे आता ते व्हिडिओ बघताना काका बघतील पोरा काय काय खात होती. गेले माझ्याकडे तोंडाडे बघतात काय खातलं सगळी जण. तो कढईतला काढल्या चांगले ना, कढईतलो नाही तो फक्त गरम करून दिला. तोंडात लागते तो असो असो तोंडात बघ असा कढईच्या आधी तो गरम लागा अर्धो ना घातला. चलो चलो उतरू, हॉटेल आलं आ गया. तर मित्रांनो हॉटेलमध्ये येलो आणि मी इथं जिने चढत. ही बघा ही लिफ्ट नाही ती एका माळ्यासाठी लिफ्ट नाही. कुठे? इकडे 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 मॅडम इकडे या पूनम मॅडम या. चला तो आधी म्हणालो माका जाग्यात रॅक बसवलेली, तो म्हणालो जाग्यात रॅक बसवलेली काहीतरी. तर मित्रांनो हॉटेलमध्ये येईल मस्तपैकी व्हिडिओ टाकतात तो बघा तकडे, आणि बाकीचे तकडे चेंज करतात 2 रूमात. काय हॉटेल भारी आवाज. कायचं नाव रे? ओपस ना, ओपस हॉटेल. तर मस्त भारी भारी आहे बघा. बेड बघा मस्त एकदम. बघा कसले बेड हा बघा एकदम मऊ मऊ. हे बघा काय रूमच बघा एकदम टकाटक. पहिला आधी गेले तर बाथरूममध्ये लॉक झालं आधी. पहिलं तर किती वेळ खोला नाही योग बाहेर होतो, हैराण झालंय. नंतर ते काकडे तकडे ढवळून काय तो चालू केलंय पुन्हा. नळबीळ काय ते इम्पॉर्टंटच. ककडे काय फिरून हैराण झाले, ते फिरत नव्हते. हे कोणाक फोन करायचो? घराकडे फोन करू, फुकट बॅलन्स घरात घालू कशा वैसूनच करूया. तो त्याच्यावर नाही लागणार. हां तो फक्त बुतूर खायचा बटन ते का सांगते एक नेस कॉपी लेके आव म्हणून. नेस कॉपी लेके आव. नेस कॉपी ती तया ती करूच्या ती मरा का एवढं कोण दाम लावलेत करणं. हे बघ खुर्ची बिरची मस्त. खुर्ची बघितली नाही अजून बसान कशी होती. अच्छा भाऊ नाही ही नाही, ही अशी एकदम कडक भारी आहे रूम मस्तपैकी. हो पॉश. तर मित्रांनो ही बघ इकडे कॉफी गरम पाणी हा, ह्याच्यात गरम पाणी करून तुम्ही कॉफी करू शकतास. आणि हे फ्रीज पण आहे हो बघा. म्हणजे काय आपली बिअर मस्तपैकी ठेवली तर चिलोक. पण मी काय पियत नाही त्यामुळे माझं वांधू. माझ्यासाठी काहीच्या गोष्टी कम्फर्टेबल आहेत. फक्त कॉफी एक मस्तपैकी पिऊ शकते. एक बनव ना जरा मस्तपैकी जाण्याच्या आधी. कशी बनवू पुढात सांगशी तू? पाणी नाही पण त्याच्यात बुतूर खैसून मागवचा लागणार. ताप विचारलंय नाही त्या का आपण एक पण नाही आणली. छे कॉल करू की? कॉल करून मागव. कसं सांगा ते कॉलच करते तर. 999 वर कॉल कर. ते का माझा कळणार नाही. इलो तीनदा धर बोल तू. कितींदा वाजलो खरे? ओके ठीक आहे. ठीक आहे कोळ्या. पाण्याची बॉटल तुला दिसत नाही. ही बघूया. तर मित्रांनो ही बघा गॅलरी पण आहे मस्तपैकी. बाहेर काय बघू मिळताना काय कळत नाही. अरे मायच्या तू दरवाजा उघडत नाही. ही बघा गॅलरी आहे मस्तपैकी. पोपळीची झाडं पण बाहेर गरम होता. बुतूर एसी आतमध्ये मस्तपैकी थंडगार. खूप मस्त हॉटेल भारी आहे.
तर मित्रांनो आत्ता मी तयारी करून चाललो, आता फिरायचं प्लॅनिंग. ही बघा कोण ही बघा पूनमताई, दररोज तुम्हाला दररोज जी साडी न चुकता साडी नेसणारी, आज बघा आज तिचा लुक एकदम चेंज. बघा बऱ्याच दिवसांनी लुक चेंज. तशी आता येते आणखी ती त्यांचं लुक भारी आहे. आमचं लुक वेगळं हा. हो बघा पुणग्याचं लुक बघा काय तू आज मेन पुणग्या दाखव. तास दाखवतो पुणग्यावर फोकस आज. आम्ही दररोज जी साडी बिडी घासणारी आज बूट बीट घालून शूज. काय पूनमताई आज कसं वाटतंय तुम्हाला गोव्याला? मॅचिंग केलंय. आत्तेचा आणि भाच्याचा मॅचिंग आहे. होय तू म्हणत माझ्यावर लक्षच नाही कोणाचं. तर मित्रांनो आम्हाला निघायचं होतं 2 ते 2:30 पर्यंत बाहेर फिरण्यासाठी. तर आता वाजलेत 4. नेहमीप्रमाणे लेट झालो आहे आणि व्हिडिओ अपलोड तर झालेला, पण व्हिडिओचं बाकी सगळ्याला वेळ गेला बराच. आणि आता आम्ही सध्या ज्या हॉटेलमध्ये राहिलो आहे हे बघा, या हॉटेलमध्ये आम्ही सध्या राहायला आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथून पुढे मी गाडी चालवणार नाही आहे. आमची वेगळी गाडी आहे. त्या गाडीने आम्ही 2 दिवस पुढची फिरणार आहे. त्यामुळे गाडी चालवण्याचं टेन्शन माका नाही आहे. नाहीतर ही सगळी मस्त मागे मजा करत असतात आणि मी आपलं गाडी चालूचं काम करते. त्यामुळे आणि ह्यो दुसरी गाडी चालवत असतात वाली. हे बघा लेट झालेले माणसं ज्यांच्यामुळे लेट झालं. तुझ्याकडे आहे लक्षात ठेव 106. चल ती बघ थांबले आहेत. चला चला चला. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आहोत डोनापोला बीचवर. पोहोचलो म्हणजे आता चालत चाललो आहे. मस्त गाडीत एक झोप काढलेली आहे. झोप झाली नाही, बाकी सगळ्या सगळ्यांची रात्रभर झोप झालेली आहे. बाबलो खोळ्यासारखं पुढे एकटोच चाललो होतो. काही जाता माहिती नाही. ए घरातनं ताकीद काय दिलेली आहे, दोघांनी हात पकडून चालायचं, मला नाही हात सोडायचा नाही घरी येईपर्यंत. हा काय काय ऐकायला लागलं ते आवाज. ऐकलं त्यांनी, कॅमेरा नाही ऐकलं, तू नाही ऐकलंस तरी. चलो भाई चलो. ए चलो किधर जा रहे हैं आप? हम लोग किधर जा रहे हैं? दोघांची जोडी आहे. कसं वाटतंय तुम्हाला? आम्हाला मस्त वाटतंय. काय आहे का बघा मॅचिंग बघ. आम्ही काळी पॅन्ट ग्रे केस उडवले वाऱ्याने. सारंग टू गोवा एन्जॉय. चला मित्रांनो चला. यांचे फोटो काय होणार नाहीत. हा हा शिरा ग शिरा झील म्हणतात तिकडे. आपण फोटो काढतात नाही माका यांच्यावर ठेवले नाही. चला चला सारंगचे पप्पा सारंगला घेऊन चला. सारंगचे पप्पा चला चला. हो सारंगची मम्मी कुठे आहे? सारंगची आई कुठे आहे? ही काय ती मजा व्हायची तर मजा करते. हो सारंगची आई ही बघा. आणि याला घ्यायला सांगितलंय. चल बाबा डोंगर चढ आता. ही असंच असतं. या असंच असतं बाबा. पोरगी झाल्यावर म्हणा किंवा लग्न झाल्यावर म्हणा चलो आपलं घेऊन चलो. तुझा काय मग पुढचं मला काय की तेव्हा मी डायलॉग माझं झालो ना चांगलं पैकी युट्यूब. पुढच्याच माती करून घालणार तू. तर अशा प्रकारे मी बघा कसं वाटतंय. जरा कोणता पावडर लावले नाही. गेली ती सारंगचे बाबा. हा हा काढा बाबा आहे. बाबावर मम्मी इधर आहे. मम्मीची मजा आली आहे. बाबा आहे ना घे. आता आम्ही काहीतरी इला पण माका नाव पटकन येत नाही पटापटा काय तर. चलो चलो मम्मी पप्पा चलो.
चलो भाई चलो. डोना पॉला हा ही हे त्यांचं हे आहे. काय म्हणजे काय स्टोरी काय बघ ना जरा. स्टोरी आता अर्धवट सांगितली तर उपयोग नाही म्हणून. गर्दी बघा किती भरपूर गर्दी आहे मस्तपैकी. नाही डॉल्फिनच डॉल्फिन म्हणून सांग ना डॉल्फिन थोडी नाही. हस तरी नाही मस्त येतं मस्त मग. येतं. काही शकतो मस्त येतं. अरे असं तोंड करून घ्या एकदम असा असा एकदम असा करून नका. हा हा अजून असं आहे ठीक बस हा. जशी लग्न होतात तशी ती मोठी हीच होतात ना काय. हा म्हातारी होईत जायत तशी त्यांका ह्या ह्या अरे, तुझं आता दांडगेपणाचे बुद्धी सुचत असतात. येस. आता कुठे जायचं रे. जायचंय क्रूजवर. क्रूजवर जायचं आता. बरेचसे वाजले 7 वाजत येईल. काय व्ह्यू हा. शाळेतल्या मुलांना चला घर घेऊन. ते बोटी बघ भारी. तर मित्रांनो तिकडनं फिरायला आता क्रूजवर येईल हे बघा माझ्या मागे. आणि बोटीतनं फिरणार आता. तर हे बघा हे काउंटरवर तिकीट घेतात. तिकीट काढलेलीच होती ऑलरेडी. पण याचं क्रूज झालं. हे फक्त ही इथेच असते की तिकडे नेतात फिरायला नेणार असं आहे. मग काय नाही. मी लॉक झालो ना बाथरूम मध्ये. ते कसा लॉक झाला. अरे होय ते त्यांनी काहीतरी काय सोडताय स्टेरिंग वर कोण पण. तर मित्रांनो अशा प्रकारे आमची बोट निघाली आता. निघाली कुठे झाली अशीच 1 तासभर फिरून आणणार आता इकडनंच आम्हाला. आणि यात चालली बोट पाण्यातच आहे. कुठे चालली ग पाणी. पाणी.
तर मित्रांनो अशा प्रकारे क्रूजवर फिरून येलो सगळं डान्स बिन्स करून येलो दोघांना आम्ही दोघं जण नाचलो मराठी तिकडे काय जाऊ दे वय ना हे करे का आम्ही गोव्याला येऊन सगळं आम्ही विसरून गेलो की आम्ही विसरत नाही मी अकडे धरतो यो कोण मध्ये लाईट मारता तर आता आम्ही चाललो जेवणार नाही आणि हॉटेलवर आराम करणार आम्हाला तिथे ठेवून आधी कधी नंबर लावलं टेबल अडवायला आलीस शा चला चला पटापट बसा सिट डाऊन उगी मेनू कार्ड याच्याकडे देतो आम्ही प्रत्येक वेळी नाही आता मी माझा बघणार आहे तुझं तू बघणार कारण की दुपारी तसं काय झालं तर तुमचं माहित नाही किंवा मी माझ्या गळ्यात पडतात तुमका तेलकट तिखट खाऊ बंदी आहे घरात त्याप्रमाणे करता बघा आणि तुम्ही खाताच फ्राईड राईस नाही पाण्यातलं असतं उकडलेलं हां म्हणजे आता ते व्हिडिओ बघताना काका बघतील पोरा काय काय खात होती गेले माझ्याकडे तोंडाकडे बघतात काय खातलं सगळी जण आमचा काही प्रश्न नाही तुमका खास तुका ते वॉर्निंग दिली बाबू तेलकट खाऊ नको रे नाही 2-3 दिवसात असतं थंड पाणी पिऊ नको रे मी लोक काहीतरी घेता मला डान्स कसलं केलंय बघलं नाही तू नाही होतोय मी तरी ट्राय काय घेऊ स्टार्टर मी म्हटलं ट्राय मागवतोस की काय हे बाळ आमचं कुठे आहे झोपलंय नशीब तुम्हाला खायला दिलंय ना त्यांचं केलं नसतं आता पुरं काम ह्याका मरणाचो घाला हो वेगळ्या पद्धतीचं मरणाचो खाणार पण घ्या तुम्ही काय लॉलीपॉप आता त्यांच्या आवडीचा मागवलेला त्यांना काय टेन्शन नाही मागा काही टेन्शन घाला आणि आम्ही काय मागवलं ताव नाही ही लॉलीपॉप किचन नाही चिकन प्रॉन्स आहेत वा तर काय मागवायचं असेल तर मेनू कार्ड इकडे आहे आणि गुगल पे इकडे आहे कॅश कार्ड इकडे आहे मागवू काय ते आता गुलाबजाम सांग फक्त गुलाबजाम ही जो डायलॉग भारी आहे 120 रुपयात 2 पाकिट आणले गुलाबजामचे हे हॉटेल आहे ना त्याच्यामुळे ते तसं आहे तसं नाही आहे तू 1-2 तास बसून आहे तिथे त्याचे आहे ते जादा रे मूर्ख त्याच्यावर तू ताटल्यासारखं उचलायला लावते हे आणि ते पण 4 चमचे धुणार कोण तुझे 2 माझे 2 याचे 2 काय ग मॅकाऊन का हां अजून काय हवी तर मागव मी आपलं सांगतो ऑर्डर देतो मस्त येतो काय भरवताय तुम्ही एकमेकांना तुम्ही तुमच्यासाठी आमच्यासाठी नाही तुम्ही ट्राय करत असाल तर आमची ट्रायच वेगळी काय ग गरम ह्याला हो गरम आणले ना काढून मी आधी खाऊन बघते रवा देतो मी त्याकडे काय झालं अजो गरम लागतं भूक हा असं काय तोंड तो कढईतला काढल्या आणल्या ना कढईतलो नाही तो फक्त गरम करून दिला तोंडात लागते तो असो तोंडात बघ असा कधीच्या आधी तो गरम लागा अर्धो ना घातला तर मित्रांनो जेवण वगैरे मस्त आला मस्त होतं जेवण जेवला वगैरे वेणू काही बघ अजून तर आत्ता चालला मस्तपैकी आराम करू झोपाक आणि उद्याचं प्लॅनिंग वेगळं उद्या साऊथ गोवाला जायचं आहे जाऊचा उद्या साऊथ गोवा चलो भाई पूनम भाई चलो पूनम मॅडम चलो बाय बाय आजचा आपला एपिसोड इथेच थांबूया उद्याचा एपिसोड दुसऱ्या भागात येणारा त्यामुळे गुड नाईट पुन्हा भेटूया पुढच्या भागात पहिला दिवस संपलेला बाय बाय